बदलायला पाहिजे. जे पोल रिजेक्ट आहे ते बदलायची जबाबदारी तुमची आहे, या लोकप्रतिनिधींची नाही. घेतो 8 दिवस जाईल ना, काही तुमच्याकडे बोल आले लाईनमध्ये आले बाहेरच्या वाड्यात भटवाडीत आणि जिरगा तिथे जास्त झाड आहेत, तर तिथे झाडांचं तुम्ही लक्षात देत नाही, नुसते नॉमिनलचे अशाच कारणामुळे ना गेल्या भटवाडीत एक पोल बदलायला सांगितलं. आमच्याकडे पोल नाही घेतो 8 दिवस जाईल ना. 3 महिने सातत्याने शहरातील लाईट कशा पद्धतीने झाले हे पत्रकार पण बघत आहेत. कालच्या मे महिना सुरू झाल्यानंतर अनेक वेळा शहरात लाईट गेली. त्याचा जाब विचारण्यासाठी या ठिकाणी आज आपण आलो होतो. सत्तेमध्ये जरी असलो तरी शासनाच्या वतीने त्यांचे जे काय अडचणी असतील ते समजून घ्याव्यात आणि तिथं काम का दिसत नाही याची उत्तरं आम्ही आज या ठिकाणी घेतली. एक्झिक्युटिव्ह वनता काय त्याचं राक्षसची आता भेटलो, परंतु एक्झिक्युटिव्ह कुडाळ एक्झिक्युटिव्ह यांच्याशी आता चर्चा झाली. 4 दिवसामध्ये सावंतवाडी रेस्ट हाऊसवरती आदरणीय आमदार जटर साहेब यांच्याशी चर्चा करून बैठक 4 दिवसामध्ये घेतली जाईल. परंतु शहराचे काम दिसलं पाहिजे अशा स्वरूपाचं काम ह्या पुढच्या काळामध्ये वीज वितरण करणं व्हावं एवढा हेतू होता. आणि जवळजवळ अर्धे नगरसेवक सावंतवाडी कौन्सिलचे आज आले होते. हा शहराचा उद्रेक आहे आणि शहराचा उद्रेक नगरसेवकांनी आपली जबाबदारी म्हणून आज वीज वितरणच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी सरगावकर साहेब, सर्व नगरसेवक जे आहात तुम्ही सर्वजण सत्तेत आहात. सत्तेत असताना ही परिस्थिती असेल तर जे सत्तेच्या बाहेर असतील नागरिक असतील त्यांना कशा प्रकारे नाही. आमचे पालकमंत्री या ठिकाणी चांगलं काम करत आहेत. देवेंद्र फडणवीस चांगलं काम करत आहेत. 3 महिन्यापूर्वी प्रकाश गडवरून वीज वितरणला एक पत्र आलं. त्या पत्रामध्ये पावसाळ्याच्या पूर्वी काय काय काम करायचं या संदर्भात त्यांना सूचना केल्या. सूची आहे, परंतु त्या सूचीप्रमाणे काम होत नाही, म्हणून त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही या ठिकाणी. पालकमंत्र्यांनी आत्ताच आदेश दिलेले वीज वितरणला, तरी सुद्धा हे अधिकारी जुमानत नाही याबद्दल. बघा, जिथं शहरावरती अन्याय होईल तिथं भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते लोकप्रतिनिधी तिथं जाऊन जाब विचारतीलच. आणि हे धोरण आहे की शहरामध्ये चांगल्या पद्धतीने काम व्हायला पाहिजे. आणि जर ते करत नसेल तर कुठलाही अधिकारी असू दे त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते स्वस्थ बसणार नाहीत. आता या ठिकाणी आमचे शहराध्यक्ष सुनील आडवेकर आहेत, महिला नगरसेवक आहेत, सभापती आहेत, ते त्याच हेतून या ठिकाणी आले होते.